डॉक्टर धैर्यशील राणे यांना विनंती करतोय की आपण मंचावर यायचं आहे। दंतवैद्य क्षेत्रात प्रभावीपणे कामगिरी करताना यशस्वी वैद्यकीय उद्यमी क्षेत्रातलं एक नवं नाव म्हणून धैर्यशील राणे यांचा विचार करण्यात येतो। त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्या पिढीचा नवा प्रतिनिधी म्हणून धैर्यशील राणे यांच्याकडे पाहिलं जातं। त्यांच्या वतीनं कोकणशाहीच्या साईनाथ गावकर यांचा द्वितीय वर्धापन दिनानिमित्त सन्मान होतोय। विनंती करतोय यादवराव साहेबांना की त्यांनी हा सन्मान करायचा आहे।